Once again, welcome in a Pandit Vishnu Digambar Paluskar Madhyamik Vidyalay Palus. Standard 8 subject English. Students, today we are going to learn very nice story from 3.4 The Two Gentlemen of Verona. First, we are going to discuss chit chat activity. फर्स्ट क्वेश्चन इज हिअर, व्हॉट इज युअर फेवरेट पास्ट टाईम? म्हणजेच तुमचा विरंगुळा कोणता? माय फेवरेट पास्ट टाईम इज अ रीडिंग बुक. डू यू रीड बुक फॉर एंटरटेनमेंट? पहा, तुम्ही मनोरंजनासाठी पुस्तके वाचता का? येस, अँड टू गेट सम थॉट, आयडियाज अँड इन्स्पिरेशन ऑल्सो. व्हॉट इज युअर फेवरेट स्टोरी? तुमची आवडती स्टोरी किंवा कविता काहीही सांगा तुम्ही. अलीबाबा आणि 40 चोर. देन व्हॉट रोल डू द बुक ऑन द लाईव्ज ऑफ ग्रेट पीपल? थोर व्यक्ती असतात, त्या थोर व्यक्तींच्या जीवनावर पुस्तके कोणती भूमिका बजावतात? द बुक ऑन द लाईव्ज ऑफ अ ग्रेट पीपल प्ले अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल ऑन द माइंड ऑफ रीडर. सच बुक इन्स्पायर द रीडर्स to follow their path, work hard to achieve success and glory. Then last question is here, how can we decide if a story is average, good or excellent? म्हणजे तुम्ही एखादी कथा साधारण आहे, चांगली आहे, उत्तम आहे, हे कसं ठरवू शकाल? बाय इट्स रिप्रेझेंटेशन अँड मेसेज ऑफ स्टोरीज. देन नेक्स्ट ॲक्टिव्हिटी इज हिअर, अ बुक रिव्ह्यू is an analysis of a newly published book by an expert who expresses his or her opinion about the content, style and merit. Book reviews are published in a newspaper, magazines and are also available online. Then your activities here, make a suitable groups in the class and decide upon a favorite book or story in the following details as many as possible. पहा, तुम्ही गट करायचे आहेत आणि तुमचं एखादं आवडतं पुस्तक असू दे किंवा एखादी कथा असू दे, ती निवडायची आणि पुढील जे पॉईंट्स दिलेले आहेत त्या पॉईंटपर्यंत प्रमाणे तुम्हाला जास्तीत जास्त माहिती गोळा करायची आहे. म्हणजे नेम ऑफ द स्टोरी और बुक. आता आपण सुरुवातीला चिटचॅटमध्ये सांगितलेलं आहे तुमची आवडतं बुक किंवा स्टोरी कोणतं, तेव्हा अलीबाबा अँड 40 चोर. तर नेम म्हटल्यानंतर तिथं त्या गोष्टीचं नाव टाका, रायटर कोणी लिहिलं आहे, देन सम इन्फॉर्मेशन अबाउट द रायटर, देन बॅकग्राऊंड और सेटिंग, मेन कॅरेक्टर्स, इट इज अ टेल, then central idea or summary of content, style, language, use illustrations, strong positive aspects, drawbacks and last point is here conclusion. म्हणजे त्याचा शेवट कशा पद्धतीनं सांगितलेला आहे. अशा पद्धतीनं तुमच्या आवडत्या कोणत्याही बुकचं किंवा स्टोरीचं खालील दिलेल्या पॉईंटमध्ये डिटेल्स तुम्हाला कलेक्ट करायचे आहेत. ओके, we are going to start our lesson. First, I am going to read first paragraph. The two gentlemen of Verona. Verona, it is a city name. वेरोनाचे दोन सदग्रहस्थ gentleman. A.J. Cronin has very well carved the idea of selfless help and explain the importance of dedication towards relationships in the story. The two gentlemen of Verona. Here new word, carve the idea. आता इकडे मार्जिनमध्ये पाहायचं आहे, त्याचं मिनिंग दिलेलं आहे. कार्व अँड आयडिया मीन्स क्रिएट ऑर एस्टॅब्लिश ऑन आयडिया. म्हणजेच काय दिलेलं आहे त्यांनी? A.J. क्रोनिन यांनी वेरोनाचे दोन सदग्रहस्थ या कथेमधून निस्वार्थी मदतीची कल्पना अतिशय उत्तम प्रकारे मांडलेली आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलेलं आहे बघा, द स्टोरी रिव्हॉल्व्स अराउंड द टू बॉईज नेम निकोला अँड जॅकोपो who do numerous things to learn money only to pay for their sister's treatment, who suffers from tuberculosis of spine. स्पाइन म्हणजे आपला मणका. पहा, त्या कथेमध्ये
त्या नात्यांप्रती असलेली निष्ठा, केलेले समर्पण यांचंही अगदी महत्त्व, अद्भुत असं महत्त्व त्यांनी सांगितलेलं आहे. पण या कथेमध्ये निकोला आणि जॅकोपो या दोन मुलांभोवती पूर्ण कथा आहे. आणि जे मणक्याच्या क्षयरोग माहिती आहे तुम्हाला, क्षयने ग्रस्त असलेल्या आपल्या बहिणीच्या सिस्टर्स ट्रीटमेंट, बहिणीच्या उपचारांसाठी पैसे उभे करण्यासाठी अनेकविध उद्योग ते करत असतात. या स्टोरीमध्ये त्याचंच वर्णन दिलेलं आहे. निकोला आणि जॅकोपो हे दोन कॅरेक्टर, म्हणजेच हे दोन भाऊ आहेत आणि आपल्या बहिणीला कशा पद्धतीनं ट्रीटमेंटसाठी पैसा उपलब्ध करून देत आहेत ते सांगत आहेत. Then in the next paragraph, the story begins with the narrator driving down the foothills of Alps. आल्प्स पर्वताच्या रांगा माहिती आहेत तुम्हाला. काय सांगितलेलं आहे बघा, कथाकार या आल्प्स पर्वताच्या फुटहिल म्हणजे पायथ्याशी गाडी चालवत तिथे पोहोचतो. हिअर is when the first encounters the two brothers selling wild strawberries. Here encounterचं मीनिंग इकडे मार्जिनमध्ये पहा, मीट अ फेस टू फेस अनएक्सपेक्टेडली म्हणजे अचानक अशी भेट होणे. तिथे पहा त्या आल्पच्या पर्वताच्या खालीच तिथे गाडी चालवताना पोचतो आणि तिथेनच आपल्या कथेची सुरुवात होते. आणि इथेच तो गावरान स्ट्रॉबेरीज, वाईल्ड स्ट्रॉबेरीज म्हणजे गावरान स्ट्रॉबेरीज विकत असलेल्या या दोन भावांना तो प्रथम भेटतो. देन even after the driver forbids the narrator to buy the wild fruits, he buys the biggest basket and drives towards the town. पहा इथे एक न्यू वर्ड आहे, फॉरबिड म्हणजे डिसअलाउज म्हणजे मना करणे. म्हणजे ड्रायव्हरने ह्या स्ट्रॉबेरीज घेण्यास मनाई करूनही कथाकार सर्वात मोठी टोपली विकत घेतो आणि गावाकडे जायला निघतो. धिस सीन एम्फसाइज ऑन द फर्स्ट स्टेप ऑफ ग्रोईंग इंटिमेसी बिटवीन द नरेटर अँड द टू बॉयज. हिअर एम्फसाइज मीन्स हिअर स्ट्रेस अपॉन म्हणजे लांब महत्त्व देणे, त्या एखाद्या गोष्टीला महत्त्व देणे. आणि इंटिमेसी मीन्स अ क्लोज रिलेशनशिप, अगदी जवळीक. म्हणजे हाच तो सीन आहे, हाच तो पहिला प्रसंग. म्हणजे आपला जो नरेटर आहे म्हणजे जो कथाकार आहे, तो कथाकार आणि त्या दोन मुलांबरोबर नंतर वाढत जाणाऱ्या जवळीकची सुरुवात इथूनच होते हे स्पष्ट होते. The next paragraph, next day the boys are found shining shoes in the public square. This amazes the narrator. This is when the reveal the fact that they do numerous kinds of the things to earn money. पहा, reveal means here शो मेक नोन म्हणजे प्रकट करणे. दुसऱ्याच दिवशी ती मुलं भर चौकामध्ये द बॉईज आर फाउंड शायनिंग शूज म्हणजे बूट पॉलिश करताना नरेटरला दिसतात. आणि हे पाहून त्या नरेटरला, कथाकारला अगदी आश्चर्य वाटतं. दिस इज वेन द रिव्हील द फॅक्ट दॅट दे न्यूमरस काइंड्स ऑफ द थिंग इन अर्न मनी. म्हणजे पैसे मिळवण्यासाठी आपण हे विविध उद्योग करत असल्याचे यावेळी ते दोघंही नरेटरला सांगतात. हिअर द नरेटर इज शोन टू डेव्हलप अ सॉफ्ट कॉर्नर फॉर देम इन हिज हार्ट. ही फाइंड्स देम टू इनोसंट, सिरियस, प्लीजंट अँड अर्नेस्ट. आता हा जो नरेटर आहे त्या नरेटरच्या मनामध्ये त्यांच्याविषयी विशेष अशी आस्था त्याला वाटू लागते आणि त्याला ते दोघंही अगदी निरागस वाटतात. इनोसंट म्हणजे निरागस, सिरियस म्हणजे अगदी प्रामाणिक, प्लीजंट म्हणजे आनंदी आणि अर्नेस्ट म्हणजे अगदी म्हणजे ट्रूथ असल्यासारखे, सच्चे असल्याचे त्याला जाणवते. द बॉईज आर व्हेरी युजफुल टू द नरेटर. त्या मुलांचा नरेटरला
खूप उपयोगी होतो. दे आर व्हेरी विलिंगली टू सॅटिस्फाय ऑल दॅट द नरेटर रिक्वायर्स. म्हणजे त्याला हवी असणारी प्रत्येक गोष्ट करायला ते दोघंही अगदी आनंदाने तयार असतात. They are also found selling newspapers by narrator and the stormy night. पहा, ते दोघंही प्रत्येक गोष्ट तयार करायला तयार असतातच, पण तसंच दोघंही एका वादळी रात्री वन स्टॉमी नाईट म्हणजे एका वादळी रात्री नरेटर कथाकाराला ते वर्तमानपत्रे विकत असताना दिसतात. दे आर सेलिंग अ न्यूजपेपर्स वन स्टॉर्मी नाईट. देन वन डे वेन द नरेटर आस्क इफ ही कॅन हेल्प देम इन एनी, दे से दे विल बी व्हेरी ग्रेटफुल इफ दे गेट अ लिफ्ट द नियर बाय विलेज पोलेटा. त्यानंतर ते तिथं वर्तमानपत्र विकताना दिसतातच, तर एके दिवशी नरेटर त्यांना कुठलीही मदत हवी आहे का असं विचारतो. मग त्यावर ते म्हणतात त्यांना जवळच्याच पोलेटा गावापर्यंत पोचवले तर फार बरं होईल. अल्दो इट डझंट कम इन द नरेटर्स वे ही टेक्स देम देअर. म्हणजे कथाकारच्या वाटेवर ते जे गाव येत नव्हतं तरीही त्यांना तो तिथं नेऊन सोडतो. म्हणजे त्या वाटेला त्याला जायचं नव्हतं तरीसुद्धा त्या मुलांसाठी त्यांचा प्रामाणिकपणा पाहून तो त्यांना तिथं सोडायला तयार होतो. द बॉईज गेट डाऊन इन अ बिल्डिंग अँड आस्क द नरेटर टू वेट इन अ नियर बाय कॅफे अंटिल दे रिटर्न विदिन ॲन अवर. त्यानंतर तिथे सोडल्यानंतर ती मुलं एका इमारतीपाशी उतरतात आणि ते तासभर परत येईपर्यंत त्या नरेटरला सांगतात की जवळच्याच त्या कॅफेमध्ये थांबायला सांगतात. देन इन द नेक्स्ट पॅरेग्राफ, eagerness leads the narrator to follow the boys up to the palace which is actually a hospital. म्हणजे कथाकाराची उत्सुकता त्याला त्या मुलांच्या मागोमाग त्या ठिकाणी घेऊन जाते. इगरनेस म्हणजे तिची उत्सुकता. टू प्लेस विच इज ॲक्च्युली इन अ हॉस्पिटल, अगदी त्या हॉस्पिटलपर्यंत. ऑन अ पीपिंग थ्रू अ रूम लीड बाय अ नर्स ही रिअलायझेस दॅट बॉईज आर टॉकिंग टू गर्ल्स हू रिझेम्स देम. म्हणजे खरं म्हणजे एका हॉस्पिटलमध्ये असतात आणि एका नर्सने दाखवल्यानुसार एका खोलीमध्ये डोकावून पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येते की ते दोघंही त्यांच्यासारखीच दिसणाऱ्या एका मुलीशी बोलत असतात. रिझेंबल म्हणजे हॅव अ सिमिलर ॲपिरन्स, म्हणजे त्यांच्यासारखीच ती दिसत असते आणि तिथं बोलतायत असं त्यांना दिसतंय. ही डज नॉट फील इंट्रुडिंग अँड दस आस्क द नर्स द डिटेल्स अबाउट द बॉईज. न विचारता आत घुसणे त्याला योग्य वाटत नाही, त्यामुळे तो काय करतो बघा, त्या नर्सला त्या मुलांच्याबद्दल माहिती विचारतो. This is when the nurse tells him there is a heart-rending story about their father being killed in a war. बघा, हार्ट रेडिंग म्हणजे कॉझिंग अ ग्रेट सॉरो, म्हणजे अगदी शोकपूर्ण. म्हणजे त्या नर्सला जेव्हा ती मुलांबद्दल माहिती विचारतो तेव्हा नर्स त्यांना त्यांचे वडील युद्धात मारले गेल्याची आणि त्यांचं पूर्ण डिस्ट्रॉईड इन द वॉर अँड देअर सिस्टर सफरिंग फ्रॉम ट्युबरक्युलोसिस. आणि तेव्हा ती नर्स सांगते वडील युद्धामध्ये मारले गेलेत आणि त्यांचं घर उद्ध्वस्त झाल्याची आणि त्यांची बहीण ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षयरोगाने आजारी पडलेली हृदयद्रावक कहाणी नर्स सांगते. द ब्रदर्स लिव्ह इन अ शेल्टर अँड लिटररी स्टव ओनली सो दॅट दे कॅन पे देअर सिस्टर्स ट्रीटमेंट. म्हणजे ते दोन भाऊ अगदी अडोशाखाली राहत असतात आणि आपल्या बहिणीच्या उपचारासाठी खर्च करण्यासाठी स्वतः अक्षरशः उपाशी राहत होते. स्टव मीन्स उपाशी राहत, म्हणजे स्वतः उपाशी राहून तिच्या ट्रीटमेंटसाठी ते खर्च करत होते. देन
in a shelter and literally stalls. Then, so keeping a secret and helping their sister, they have shown that war has not shaken their spirit. Not shaken their spirit means not reduce eagerness to do something. म्हणजे उमेद न खचणे, अजिबात त्यांची उमेद मात्र खचत नाही आहे. त्यामुळे गुप्तता राखून आणि आपल्या बहिणीला आपण कशाप्रकारे मदत करतो याची युद्धामुळे आपली उमेद खचली नाही हे दाखवून सुद्धा त्यांनी कधी दिलं नाही. दे आर नोबल अँड जेंटल अँड ग्रेट ह्युमन बीइंग इन देअर ओन स्पेशल यट सबटल वे. ते दोघंही अतिशय थोर आणि उबद्या मनाचे मनुष्य होते आणि त्यांचे कार्य मात्र विशेष असूनही ते स्वतः अगदी साधे राहत होते. सबटल मीन्स हिअर डिफिकल्ट टू फाइंड आउट, म्हणजे अगदी मार्मिक असे. धिस स्टोरी डिस्टिंक्टली टॉक्स अबाउट हाऊ ट्रू अँड एम्प्लिफिकेशन सेज वेअर देअर इज अ विल देअर्स अ वे. ही स्टोरी म्हणजे अगदी एक प्रकारे प्रखरशाने अधोरेखित असं होतंय. या कथेतून तुम्हाला असं जाणवतंय की जिथे इच्छा असते तिथे मार्ग हा असतोच. मीन्स वेअर देअर इज अ विल देअर्स अ वे.